मैदानात आलेली आहे. रविकांत आणि श्रीकृष्ण बिनीची जोडी मैदानात. चारधाम स्पोर्ट्स क्लब प्रथम क्षेत्ररक्षण करत आहे. रवी पाटील आणि श्रीकृष्ण. वैयक्तिक पहिलं आणि सांघिक पहिलं षटक घेऊन येत आहेत आपल्या संघाकडून रुपेश म्हात्रे. स्ट्राईकला आहेत रवी पाटील, नॉन स्ट्राईकला आहेत श्रीकृष्ण. खूप मोठा सामना दोन्ही संघांचा. दोन्ही संघांच्या या तिसऱ्या सामन्याची सुरुवात होते. वैयक्तिक पहिलं आणि सांघिक पहिलं षटक घेऊन येत आहेत रुपेश म्हात्रे. सामोरे जातील रविकांत पाटील. चारधाम स्पोर्ट्सने आपलं क्षेत्ररक्षण सजवलेलं आहे. पहिलाच पॉवर प्लेचं षटक आहे. पहिला चेंडू मार्गस्थ. सामोरे जातील रवी. पहिला जोरदार फटका खेळण्याचा प्रयत्न. लॉंग ऑनच्या दिशेने पहिला झटका लागतोय रवी यांच्या स्वरूपात. निश्चितच रवीदादा पाटील यांच्याविषयी स्पर्धा जर बोलायची झाली तर तीन सामन्यातून दोन वेळा शून्य धावसंख्येवर बाद आणि फक्त एक धाव आलेली आहे. खूप नाराज आहेत बघा. फटका चांगले केले होते मात्र क्षेत्ररक्षक दक्ष होते. मागच्या वर्षातील विजेता संघ आहे नंदेव स्पोर्ट. तर मंचावर उपस्थित गणेश दामोदर माली, माणकुली गावचे नामांकित उद्योजक, त्यांच्या समवेत मंदेश म्हात्रे, संतोष बाबू माली, माजी सरपंच शिरीषदादा माली, विद्यमान सदस्य आणि एस वी स्पोर्टचे खेळाडू अविनाश माली, तसेच निलेश माली या सर्व मान्यवरांचं खूप खूप स्वागत, धन्यवाद. ओव्हर टू अनिल. पहिला झटका लागलेला आहे रवी यांच्या स्वरूपात. आता पुढील आलेले फलंदाज कमलाकर माळी. धावसंख्या झालेली आहे एक गडी बाद शून्य. अजूनही खातं उघडलेलं नाही आहे संघाचं. स्ट्राईकला असतील ते श्रीकृष्ण. झेलबाद झाले होते रवी. पुढील चेंडू मार्गस्थ. सामोरे जातील श्रीकृष्ण. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न परंतु निर्धाव असा चेंडू. दोन चेंडू अखेरीस धावसंख्या झालेली आहे एक गडी बाद शून्य. रुपेश म्हात्रे यांच्या स्वरूपातून आपल्याला जी गोलंदाजीचं प्रात्यक्षिक पाहायला मिळतं ते एक खूपच छान असं प्रात्यक्षिक. पुढील चेंडू मार्गस्थ. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न मिड विकेटच्या वरून जातोय आणि हा पहिला चौकार. निश्चितच मानकुनी प्रीमियर लीग ची चर्चा मात्र संपूर्ण भिवंडी तालुक्यामध्ये नव्हे तर ठाणे जिल्ह्यामध्ये केली जाते. या स्पर्धेला खूप साऱ्या शुभेच्छा येतात. तसेच आमचे परममित्र शोलोमाता वाल सिनियर 40+ संघाचे खेळाडू रुपेशदादा पाटील यांनी देखील या स्पर्धेला शुभेच्छा दिल्या. धन्यवाद. आपल्या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत. तीन चेंडू अखेरीस धावसंख्या झालेली आहे एक गडी बाद चार. पुढील चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न दोन गड्यांच्या मधून. पुन्हा एकदा एक चौकार, दुसरा सलग चौकार मारलेला आहे श्रीकृष्ण यांनी. धावसंख्या झालेली आहे एक गडी बाद आठ. थँक्यू. आमच्या मंचावर नुकतंच ज्यांचं शुभागमन झालं आमच्या माणकुली गावचे नामांकित उद्योजक गणेशदादा दामोदर माली यांनी सर्व फलंदाजांसाठी इथं बक्षीस लावलेलं आहे. आपल्याला प्रत्येक षटकाराला त्यांच्याकडून कॅश प्राईज 500 रुपये दिलं जाणार आहे. अभिनंदन गणेशदादा माली. आपलं माणकुली प्रीमियर लीग 2021 मनपूर्वक हार्दिक स्वागत. खरंच जेव्हा क्षेत्ररक्षक असतील, फलंदाज असतील, गोलंदाज असतील यांच्यासाठी जेव्हा बक्षिसांचं वितरण होतं किंवा अशी बक्षिसं ठेवली जातात तेव्हा एक वेगळाच हुरूप येतो प्रत्येक खेळाडूमध्ये. धन्यवाद गणेशदादा माळी. आपण आपल्या खेळाडूंना प्रोत्साहित करतायत.
मानकोली प्रीमियर लीग मध्ये जो सामना चालू आहे त्याच्यामध्ये धावसंख्या झालेली आहे एक गडी बाद 9. अतिरिक्त धाव मिळाली होती संघाला लेग बाईच्या स्वरूपात. पहिल्या षटकातील अंतिम चेंडू घेऊन येतील रुपेश म्हात्रे. पाहुयात कमलाकर पहिल्यांदाच स्ट्राईक वरती आलेले आहेत. पुढील चेंडू पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न लॉंग ऑफच्या दिशेने. चेंडू जातो सीमारेषेपार 4 धावा. धन्यवाद डीजे. पहिलं षटकाखेरीस धावसंख्या झालेली आहे एक गडी बाद 13. पिचवर आहेत कमलाकर आणि श्रीकृष्ण. रवी पाटील 0 या वैयक्तिक धावसंख्येवरती बाद झाले होते. काहीशी बॅट चालली नव्हती. पहिल्याच चेंडूवरती त्यांना माघारी परतावं लागलं होतं. वैयक्तिक पहिलं व सांघिक दुसरं षटक घेऊन येत आहेत सौरभ माळी यंग प्लेअर फ्रॉम मानकोली. वैयक्तिक पहिलं व सांघिक दुसरं षटक घेऊन येतील सौरभ माळी. सामोरे जातील श्रीकृष्ण. श्रीकृष्ण हे वैयक्तिक 8 या धावसंख्येवरती खेळत आहेत. 4 चेंडूंचा सामना केला होता त्यातील 2 निर्धाव होते. 2 चेंडूंवरती त्यांनी चौकार लगावले होते. 2 चौकारांच्या अखेरीस त्यांनी वैयक्तिक असे 8 धावांवरती ते सध्या खेळत आहेत नाबाद आहेत. पुढील षटक सौरभ माळी यांचं. क्षेत्ररक्षणात काहीसा बदल पाहायला मिळतोय आपल्याला. पॉवर प्लेचं षटक संपलेलं आहे त्यामुळे आपल्याला आता क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा फरक जाणवेल. काही खेळाडूंना बाहेर क्षेत्ररक्षणासाठी येता येत आहे. सौरभ माळी आपलं पहिलं षटक घेऊन येतील यंग प्लेयर फ्रॉम मानकोली. मानकोली प्रीमियर लीग वर्ष 26. खूप मोठे मोठे खेळाडू आपल्याला मानकोलीमध्ये पाहायला मिळतात. वैयक्तिक पहिल्या षटकातील पहिला चेंडू मोठा फटका मारण्याचा प्रयत्न थर्ड विकेटच्या दिशेने थर्ड मॅनकडे जातोय आणि हा सुंदर असं क्षेत्ररक्षण यष्टी रक्षकाकडे फेकला होता चेंडू. 2 धावा घेण्याचा प्रयत्न होता परंतु एका धावेवरती समाधान मानावं लागेल. 4 धाम स्पोर्ट्सला धावसंख्या झालेली आहे एक गडी बाद 14. सौरभच्या पहिल्याच चेंडूवरती 1 धाव मिळते 4 धाम ज्ञानदेव स्पोर्ट्सना. वैयक्तिक पहिल्या षटकातील दुसरा चेंडू. सामोरे जातील कमलाकर. कमलाकर हे वैयक्तिक 4 या धावसंख्येवरती खेळत आहेत. धावसंख्या झालेली आहे 1 गडी बाद 14. पुढील चेंडू मार्गस्थ. पुन्हा एकदा स्लोअर आर्म डिलिव्हरी. एक धाव निश्चितच मिळेल. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आहे गछाळ क्षेत्ररक्षण सौरभ यांच्या माध्यमातून. तिसरी धाव घेण्याचा पुन्हा एकदा एक प्रयत्न केलेला आहे. कमलाकर हे पोहोचतील का पाहूयात. आणि ही तिसरी धाव देखील त्यांनी पूर्ण केलेली आहे. खूप सुंदर असा रनिंग बिटवीन द विकेट या वयात देखील आपल्याला पाहायला मिळतं आहे. 3 धावा घेतलेल्या आहेत. धावसंख्या झालेली आहे 1 गडी बाद 17. निश्चितच कमलाकर यांचं जितकं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. खूप सुंदर रनिंग बिटवीन द विकेट श्रीकृष्ण आणि कमलाकर यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं आहे. सौरभ यांच्या दुसऱ्या चेंडूवरती 3 धावा घेतलेल्या आहेत या 2 खेळाडूंनी. धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या झालेली आहे 1 गडी बाद 17. दुसऱ्या षटकातील अद्यापही 4 चेंडू शिल्लक. पुढील चेंडू मार्गस्थ. दिवाळीच्या निमित्ताने होणारी ही स्पर्धा संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये आपलं नाव गाजवते. पुढील चेंडू टाकलेला आहे. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न खेळाडू नाही आहे खाली आणि हा चेंडू अडवण्याचा प्रयत्न होतोय. तितकं सुंदर असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते 4 धाम स्पोर्ट्सकडून. सुंदर असा थ्रो. 2 धावांवरती समाधान मानावं लागेल ज्ञानदेव स्पोर्ट्सच्या खेळाडूंना श्रीकृष्णांना. धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या झालेली आहे 1 गडी बाद 19. दुसऱ्या षटकातील अद्यापही 3 चेंडू शिल्लक. सौरभ माळी काहीसा हलक्या हाताची गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय आपल्याला. खरं तर व्हेरिएशन असेल तिथे गोलंदाजीमध्ये जी मजा आहे बॅट्समनला त्याची मेहनत करायला देणं यात जी मजा आहे गोलंदाजासाठी ती कशातच नाही. गोलंदाजी मार्गवरती सौरभ माळी पुन्हा एकदा एक मोठा फटका मारण्याचा प्रयत्न परंतु चेंडू काही बाहेर जात नाहीये. खेळाडू नाहीये खाली. 2 धावा मात्र निश्चित भेटतील. सुंदर असा थ्रो. तिसरी धाव घेण्याचा कॉल आहे कमलाकर यांच्याकडून आणि गचाळ असं क्षेत्ररक्षण यष्टी रक्षकाकडून. 3 धावा घेतलेल्या आहेत. 4th धावेसाठी प्रयत्न चालू आहे. कमलाकर
अर्ध्या पिच पर्यंत आलेले आहेत, परंतु तीन धावा निश्चित मिळतील. धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या झालेली आहे एक गडी बाद 22. कमलाकर स्ट्राइक वर आहेत. दुसऱ्या षटकातील दोन चेंडू अद्यापही शिल्लक. वेलकम, सुस्वागतम. माणकुले गावचे समाजसेवक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आपल्या मंचावर उपस्थित होत आहेत. त्यामध्ये आपण नरेश गजानन केनी, माणिकका कचर केनी, देवकृष्णा भोईर आणि छत्रपती विठ्ठल माली या मान्यवरांना आपण पाहतोय. आपला माणकुली प्रीमियर लीग 2021 मध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. वेलकम, सुस्वागतम. धन्यवाद सर. अनेक मान्यवरांची उपस्थिती इथे आपल्याला लाभते माणकुली प्रीमियर लीगच्या निमित्ताने. सगळा गाव एकत्र आहे मॅच पाहण्यासाठी. मोठा चेंडू, अंपायर्स कॉल, अतिरिक्त चेंडू, त्यावरती एक धाव देखील मिळते. धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या झालेली आहे एक गडी बाद 24. दुसऱ्या षटकातील अद्यापही दोन चेंडू मात्र शिल्लक आहेत. मोठे फटके पाहायला मिळत नाही आहेत, परंतु धावसंख्येमध्ये सतत भर ठेवतात. एकेरी दुहेरी धावा घेऊन मध्ये मध्ये एखादा चौकार पाहायला मिळतो आपल्याला. मोठ्या फटक्यांची आतषबाजी होताना दिसत नाही आहे, परंतु मला वाटतं शेवटच्या षटकांमध्ये ती दिसेलच. पुढील चेंडू, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, परंतु मिड विकेटच्या दिशेने बॉल जातो. चेंडू क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये स्थिरावतोय. थ्रो आलेला आहे बॉलर एंडला. धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या झालेली आहे एक गडी बाद 26. निश्चितच बघा, जेव्हा खेळाडूंना पाण्याची आवश्यकता भासेल तेव्हा पंचांना विनंती असेल की आपण मैदानामध्ये पाणी मागवायचं आहे. जेव्हा खेळाडू आपल्याला कॉल करतील तेव्हा आपण निश्चितच त्यांना त्यांच्यासाठी पाण्याची सोय करून द्यायची. धन्यवाद. दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू सामोरे जातील श्रीकृष्ण. श्रीकृष्ण वैयक्तिक 16 या धावसंख्येवरती खेळतायत. मोठे फटके पाहायला मिळतील श्रीकृष्ण यांच्या माध्यमातून. एक मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता. लॉंग ऑनच्या दिशेने चेंडू स्थिरावतोय. क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये सुंदर असा थ्रो आणि बाद व्हावा लागतोय श्रीकृष्ण यांना. मोठा झटका ज्ञानदेव स्पोर्ट्सला. थँक्यू भाऊजी. तर निश्चितच आज लक्ष्मीपूजन आणि आज गावातील मोठ्या संख्येने मान्यवर मंडळी देखील आपल्याला या स्पर्धेसाठी भेट देण्यासाठी आज येताना पाहायला मिळत आहेत. सर्वांचं माणकुली प्रीमियर लीग 2021 मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. गुरुदत्त क्रीडा मंडळ, ग्रामस्थ मंडळ आणि ग्रामपंचायत कमिटीच्या वतीनं माणकुली गावातील सर्व ग्रामस्थांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. तर यानंतर पुढील दोन संघांमध्ये नाणेफेक केली जाणार आहे. दिनेश स्पोर्ट आणि भोईर 11. बघा, लक्ष असू द्या. दिनेश 11 आणि भोईर 11 असं पुढील लढत असेल. दोन्ही संघाच्या संघनायकांनी तयारीत राहायचं आहे. पुढील आलेला फलंदाज विनीत माळी. श्रीकृष्ण यांच्या माध्यमातून एक मोठा झटका लागलेला आहे ज्ञानदेव स्पोर्ट्सला. वैयक्तिक पहिलं व सांघिक तिसरं षटक घेऊन येतोय मोहित केनी. सामोरे जातील विनीत माळी. धावसंख्या झालेली आहे दोन गडी बाद 27. दोन षटकाखेरीस 27 ही धावसंख्या आहे. मोठी धावसंख्या उभारू शकतात. सुंदर असा चेंडू यॉर्कर केला होता. सुंदर असा रनिंग बिटवीन द विकेट, परंतु कमलाकर यांना काही धावता येत नाहीये. बाद व्हावा लागेल. पुन्हा एकदा पवेलियन मध्ये जातील कमलाकर. तिसरा झटका लागलेला आहे कमलाकर यांच्या स्वरूपात. धन्यवाद डीजे.
मोहित केनी यांच्या पहिल्या चेंडूवरती धावबाद होत आहे तर कमलाकर हे वैयक्तिक सात या धावसंख्येवरती बाद झालेले आहेत. थोडंसं योगदान दिलेलं आहे आपल्या सांघिक कामगिरीमध्ये. पुढील आलेला फलंदाज हरीश पाटील. आता मोठे फटके खेळावे लागतील. एक मोठी धावसंख्या जर काय उभारायची असेल तर मागील वर्षाचं जेतेपद ज्या संघाकडे होतं त्या संघाला देखील आता आशा असतील, आशा पल्लवित केल्या असतील की आपण देखील पुन्हा एकदा या वर्षी देखील जेतेपद मिळवावं. प्रत्येक संघाची ही इच्छा असेल की आपण देखील जेतेपद मिळवावं, त्यासाठी कठोर मेहनत घ्यावीच लागेल, ती म्हणजे मैदानावरती. दुसरा चेंडू घेऊन येतील मोहित केनी. पुन्हा एकदा खूप सुंदर असा गोलंदाजीचा प्रात्यक्षिक पाहायला मिळते मोहित केनी यांच्या माध्यमातून. एक युवा गोलंदाज मानकोलीमधील, मानकोलीचा क्रिकेट अनेक खेळाडू निर्माण करतोय यात तो मात्र शंका नाहीये. अनेक गोलंदाज असतील, फलंदाज असतील, आपल्याला मानकोलीमधून घडताना पाहायला मिळतात. ठाण्याच्या संघामध्ये असतील अनेक खेळाडू हे मानकोलीमधून खेळतात. अनेक रेकॉर्ड्स आपल्याला या मैदानावरती पाहायला मिळालेत आजवर. मोहित केनी यांच्या षटकातील दोन चेंडू झालेले आहेत, चार चेंडू अद्यापही शिल्लक आहेत. दोन्ही चेंडू खूप सुंदर असे त्यांनी थ्रो केले होते. तिसरा चेंडू मार्गस्थ. पुन्हा एकदा एक सुंदर असा चेंडू क्षेत्ररक्षक खाली, परंतु गचाळाचं क्षेत्ररक्षण झेल सुटलेला आहे. खूप चांगला गोलंदाजीचा प्रात्यक्षिक होता, परंतु तितकंच गछाळाचं क्षेत्ररक्षण चारधाम स्पोर्ट्सकडून आपल्याला पाहायला मिळतंय. एक झटका लागला असता, परंतु दोन धावा मात्र मिळत आहेत ज्ञानदेव स्पोर्ट्सला. धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या झालेली आहे तीन गडी बाद 31. धावसंख्या काहीशी स्थिरावलेली आहे. मोठे फटके खेळावे लागतील ज्ञानदेव स्पोर्ट्सला. पुढील चेंडू मोहित केणी यांचा पुन्हा एकदा, आणि हा कट झालेला आहे आणि यष्टी रक्षकाकडे झेल सोडलेला आहे. यष्टी रक्षणामध्ये काहीशी चुकी, मात्र एक धाव मात्र मिळेल ज्ञानदेव स्पोर्ट्सला. धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या झालेली आहे तीन गडी बाद 32. मोहित केणी यांच्या षटकातील चार चेंडू झालेले आहेत, दोन चेंडू अद्यापही शिल्लक. पुढील चेंडू मार्गस्थ, सामोरे जातील विनीत माळी. विनीत माळी यांना एक सुंदर असा गोलंदाजीचा प्रात्यक्षिक पुन्हा एकदा पाहायला मिळते. सातत्याने चेंडूचा जो मारा आहे तो मोहित केणी यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा एक गडी बाद होईल. रनिंग बिटवीन द विकेट कॉल काही परफेक्ट नव्हता, आउट होऊन बाहेर जावं लागतंय हरेश पाटील यांना. वैयक्तिक तीन धावसंख्येवरती बाद. सरगम सफावा आईलाईन आई तुझा डोंगर दाना नीलाय, डोंगर दाना नीलाय. सरगम सफावा आईलाईन आई तुझा डोंगर दाना नीलाय, डोंगर दाना नीलाय. धन्यवाद तुझे. पुढील आलेले फलंदाज जयेश माळी. पंच आपला निर्णय कळवत आहेत फलंदाजाला. पंचांचा निर्णय हा अंतिम असेल, हा प्रत्येक संघाने याची नोंद घ्यायची आहे. तिसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक. धावसंख्या झालेली आहे 33, चार गडी बाद झालेले आहेत. अद्यापही मोठी धावसंख्या उभारू शकतात, अजून शेवटचा षटक शिल्लक आहे. शेवटचा चेंडू मार्गस्थ, सामोरे जातील जयेश माळी. पहिला चेंडू धारधार अशी गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला मोहित केणी यांच्या माध्यमातून. तीन षटका अखेरीस, धावसंख्या झालेली आहे चार गडी बाद 33. शेवटचा चेंडू निर्धाव असा मोहित केणी यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला. एक उत्तम क्रिकेट आपल्याला पाहायला मिळते मोहित यांच्या माध्यमातून. दिनेश स्मृती आणि भोईर 11 पुढील दोन संघादरम्यान आपण नाणेफेक करणार आहोत.
चालू सामन्याची चार षटक संपताच दोन्ही संघाच्या संघनायकांनी टच बॉक्स मध्ये येऊन थांबायचं आहे. दिनेश स्मृती आणि भोईर इलेवन अशी लढत असेल. वैयक्तिक पहिलं वैयक्तिक पहिलं व सांघिक चौथं शेवटचं षटक घेऊन येतात मोहित माळी. सामोरे जातील विनीत माळी. धावसंख्या झालेली आहे चार गडी बाद 33. पहिला चेंडू मार्गस्थ मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. सुंदर असा फटका खेळलेला आहे. क्षेत्ररक्षक खाली आहे. चेंडू खाली चेंडू स्थिरावतोय क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. सुंदर असा थ्रो. मात्र दोन धावा मिळतायत ज्ञानदेव स्पोर्ट्सला. धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या झालेली आहे चार गडी बाद 35. शेवटचा षटक आहे. मोठे फटके खेळावे लागतील. मोठी धावसंख्या उभारावी लागेल जेणेकरून एक आव्हानात्मक असा स्कोर आपण आपल्या समोरच्या टीम समोर आपण ठेवू शकतो. विनीत माळी खूप वेळ झाला पिच वरती आहेत. मोठे फटके खेळण्याची क्षमता ठेवतात. मोठा फटका खेळलेला आहे त्याच्या दुसऱ्या चेंडूवरती. क्षेत्ररक्षक मात्र खाली आहे आणि सुंदर असा झेल पाहायला मिळतोय. विनीत माळी यांना माघारी परतावा लागेल. एक मोठा झटका. डीजे धन्यवाद लियांड डीजे. प्रत्येक व फलंदाजासाठी इथं गणेशदादा माली यांनी प्रत्येक षटकाराला 500 रुपयाचं कॅश प्राईज लावलेलं आहे आणि अजूनही या इनिंगमध्ये एकही षटकार झालेले नाही. काही का चेंडू या डावाचे शिल्लक आहेत. पाहूया कुठला फलंदाज या संधीचं सोनं करतोय. पुढील चेंडू मार्गस्थ सामोरे जातील आणि हा सुंदर असा चेंडू आणि गडी बाद होतोय. क्षेत्ररक्षण सुंदर. यष्टी रक्षकाने जो झेल घेतलेला आहे तो सुंदर अप्रतिम होता. झटका लागतोय ज्ञानदेव स्पोर्ट्सला. धन्यवाद डीजे. धावसंख्या झालेली आहे 6 गडी बाद 35. शेवटच्या षटकातील 3 चेंडू अद्यापही शिल्लक आहेत. सलग 2 चेंडूंवरती 2 गडी बाद केलेले आहेत. मोहित माळी यांनी हॅट्रिकची संधी आहे मोहित माळी यांना. पाहुयात आपल्या संधीचं सोनं करू पाहतायत की नाही. पुढील चेंडू मार्गस्थ मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आणि हा थ्रो केलेला आहे. मात्र पंचांचा निर्णय हा नॉट आउट असा आहे. गडी पोहोचलेला आहे. लेग बाईच्या स्वरूपात अतिरिक्त धाव मिळेल. धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या झालेली आहे 6 गडी बाद 36. शेवटचे 2 चेंडू अद्यापही शिल्लक आहेत. मोठे फटके खेळावे लागतील. षटकारांवरती प्राईज आहे. कॅश प्राईज आहेत. अजूनही एकही षटकार या इनिंगमध्ये आपल्याला पाहावयास मिळालेला नाहीये. पाहूयात शेवटच्या 2 चेंडूंमध्ये तो पाहायला मिळेल का. नक्कीच मोठे फलंदाज क्षमता ठेवतात षटकार आणि चौकार मारण्याची. गोलंदाज देखील तितकेच तगडे. पुढील चेंडू मोहित माळी यांचा. दीपेश केणी सामोरे जातील. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. थर्डमॅनकडे जातोय आणि हा गचाळाचा क्षेत्ररक्षण आणि चौकार मात्र मिळेल. धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या झालेली आहे 6 बाद 40. दोन चेंडूंचा खेळ बाकी आहे. एक चेंडूचा खेळ बाकी आहे. दिनेश स्मृती आणि भोईर इलेवन दोन्ही संघाच्या संघनायकांनी टॉस बॉक्समध्ये येऊन थांबायचं आहे. धन्यवाद सर. शेवटचा षटकातील शेवटचा चेंडू पाहुयात मोठा फटका खेळतायत का. प्रयत्न तर तसाच राहील. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. धाव बाद होण्याची दाट शक्यता आहे. एक धाव मिळते ज्ञानदेव स्पोर्ट्सला. चार षटकाखेरीस धावसंख्या झालेली आहे.
सात गडी बाद 41 आणि विजयासाठी चारधाम स्पोर्ट्सला चार षटकाखेरीस 42 धावांची आवश्यकता आहे. चेंडू द्यायचा आहे पंचांकडे. धन्यवाद. आणि यानंतर इनिंगचं समालोचन करतील मडवी सर. धन्यवाद मडवी सर. खूप खूप धन्यवाद अनिल, विकी, माली यांचे मित्र, खास करून भांडवून आलेले आहेत आणि त्यांनी आमच्या मानकुली प्रीमियर लीग मध्ये समालोचन केलं त्याबद्दल मी आमच्या गुरुदत्त क्रीडा मंडळाच्या वतीनं अनिल तुझा मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतोय. तर चला पुढील दोन संघाचे संघ एक त्वरित या मान्यवर कक्षामधून मी आवाज देईन. निश्चितच आज आमच्या मान्यवर कक्षामध्ये आपण पाहतोय मानकुली गावचे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व माणिकजी कचर केनी, देवकृष्णा भोईर, छत्रपती विठ्ठल माली, नरेश गजानन केनी या मान्यवरांना विनंती करतो की आपण यायचं आहे. चारही मान्यवरांनी यायचं आहे आणि आपल्या शुभ हस्ते आपण पुढील सामन्याचं नाणेफेक करायचं आहे. भोईर इलेवन, भोईर इलेवन वर्सेस दिनेश मूर्ती. चला दीपेश माली. चारही मान्यवर येत आहेत. अतिशय भव्य दिव्य अशी क्रीडानगरी आपण पाहतोय. चौथा एरवा मानकोली क्रीडानगरी. चार षटकांचा सामना असेल. मनोज केनी, दिनेश मूर्ती इलेवन संघाचे संघनायक आणि तानाजी भोईर, भोईर इलेवन. पाहूया दिनेश मूर्ती संघाच्या संघनायकाने आवाज दिला होता मात्र नाणेफेकीचा कॉल लागतोय. भोईर इलेवन मान्यवरांना विनंती असेल आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. निर्णय कळवायचा आहे तानाजी भोईर. तर विजयासाठी धावा बनवायचे आहेत 42. चारधाम इलेवन संघाला तत्पूर्वी आपण मंचावर उपस्थित मान्यवरांचं स्वागत सन्मान आपण घेणार आहोत. देवा माली, रजनीकांत माली आपण इथे असाल तर स्टेजवर या. उपस्थित मान्यवरांचं आपण स्वागत सन्मान करणार आहोत. भोईर इलेवन संघानं नाणेफेक जिंकून शत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलेले. ज्ञानेश्वर माली, देवा माली, रजनीकांत माली आपण जर कोणी असाल तर स्टेजवर या. मान्यवरांचा आपण शुभ सन्मान करूया. आज वेलात वेल काढून या स्पर्धेसाठी इथे उपस्थित राहिलेले आपल्या गावचे समाजसेवक यांचा आपण मानकुली प्रीमियर लीग गुरुदत्त क्रीडा मंडळाच्या वतीनं त्यांचं यथोचित स्वागत सन्मान करायचं आहे. शरदन आपण या स्टेजवर. नाणेफेक जिंकलेले भोईर इलेवन संघानं आणि प्रथम शत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि सूर्याबाई यांचा संघ दिनेश मूर्ती या संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केले. प्रभाकर आपण तयारीत राहायचं आहे. मान्यवरांचा स्वागत सन्मान आपण करणार आहोत. तर मंचावर स्वागत सन्मान केला जाईल चौथा एरवा मानकोली हे संघाचे खजिनदार आणि ज्यांनी या स्पर्धेसाठी एक ऑरेंज कॅप आणि पर्पल कॅप गोलंदाज आणि फलंदाजांसाठी आपल्याला स्पॉन्सर केले असे शरद कुंडलिकिनी यांच्या शुभ हस्ते आपण व्यासपीठावरती मान्यवरांचा स्वागत सन्मान करतोय. माणिक कचर किनी यांचा शुभ सन्मान मंचावर केला जाईल आपल्या गुरुदत्त क्रीडा मंडळाच्या वतीनं. मानकुली प्रीमियर लीग 2021 मान्यवरांचा शुभ सन्मान इथे केला जातोय. त्यानंतर मानकुली गावचे समाजसेवक नरेश गजानन केनी हे इथं उपस्थित आहेत त्यांचं देखील शुभ सन्मान केला जाईल. त्यानंतर मानकुली ग्रामपंचायतचे माजी सदस्य कविता स्टोन सप्लायरचे मालक छत्रपती विठ्ठल माली हे इथं उपस्थित आहेत त्यांचा देखील शुभ सन्मान केला जाईल. कविता स्टोन सप्लायरचे मालक मानकुली ग्रामपंचायत माजी सदस्य त्यानंतर देवकृष्ण भोईर
बाल विकास मंडळाचे उपाध्यक्ष संस्कार इंग्लिश मीडियम स्कूलचे देखील उपाध्यक्ष आहेत, यांचा देखील शुभ सन्मान। त्यानंतर मानकुली ग्रामपंचायत माजी सरपंच आणि एचवी स्पोर्ट चे खेळाडू शिरीष दादा माली इथे उपस्थित आहेत, त्यांचा देखील शुभ सन्मान केला जाणार आहे। त्यानंतर मानकुली गावचे नामांकित उद्योजक गणेश दादा दामोदर माली यांनी आपल्या खेळाडूंसाठी प्रत्येक षटकाराला 500 रुपयाचं पारितोषिक लावलेले, मानकुली गावचे एक दानशूर व्यक्तिमत्व। त्यानंतर मंचावर उपस्थित संतोष बाबू माली देखील उपस्थित आहेत, संतोष बाबू माली यांचा देखील शुभ सन्मान केला जाणार आहे। त्यानंतर जयवंतदा केनी चौठायरवा मानकुली हे संघाचे खेळाडू जयवंतदा केनी आपला देखील शुभ सन्मान केला जातोय, धन्यवाद। सर्व मान्यवरांचं स्वागत सन्मान, मी इथं थांबवतोय, जाऊया समोरच्या कक्षामध्ये, तिथे सज्ज आहेत आमचे परम मित्र वाकलण गावचे सुपुत्र ओंकार शेट्टे। थँक्यू करमजी केणे सर, आणि जेव्हा मॅचकडे आजच्या दिवसातील अजून एक दमदार मॅच घेऊन आम्ही तुमच्या समोर येतोय, क्रिकेट विथ एंटरटेनमेंट आणि एक परंपरा, एक वाटचाल विश्वासाची वाटचाल अगणित क्रिकेटच्या 26व्या पर्वाची, तुम्हाला सर्वांच्या आवडीची क्रिकेट स्पर्धा मानकुली प्रीमियर लीग 2021। वेलकम बॅक, सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करून जाऊया मॅचमध्ये। बॉलिंग ट्रॅकवरती तुम्ही पाहताय रवी पाटील, पडल्यानंतर बॉल टॉस झाला, चिन्हाने बॅटचा स्पर्श आणि अंपायरचा फिंगर अप, फलंदाज इथे होळी बाद आणि लागलाय हा धक्का। ज्यावेळी बॉल रिलीज होत होता नक्कीच आम्ही देखील समजू शकतो, मग चांगलं लक्ष होतं अंपायरचं, कारण स्कोरबोर्डवरती नजर होती, मंचावरती आज भरपूर पाहुण्यांची रेलचेल। ग्रेट जॉब गोकुळदास सरांनी त्यांना साथ देत असताना, ऑफिशियल अंपायर स्कोर लेग पंचांच्या भूमिकेत वैती सरांना पण पाहता, जो लेजंड अंपायर आहेत, धन्यवाद ओंकार। तर एक स्वागत सन्मान राहिलेलं आहे, मानकुली गावचे मनसे शाखा अध्यक्ष मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी निलेश केनी देखील मंचावर उपस्थित, जयवंत माली आपले शुभ असते, आपण निलेश केनियाचं देखील शुभ सन्मान करायचं आहे। मानकुली मनसे शाखा अध्यक्ष धन्यवाद सर्व मान्यवरांचं, पुन्हा एकदा आपल्या गुरुदत्त क्रीडा मंडळाच्या वतीनं मनस्वी खूप खूप स्वागत आहे, धन्यवाद ओंकार। थँक्यू, आज अनेक मान्यवर सातत्यानं मंचावरती येत राहतील। पहिली विकेट मिळाली 40+ बॉलर समोर, 40+ बॅट्समन येतात हा रूल आहे, म्हणजे सगळे लेजंड 40+ मास्टर मैदानावरती खेळत असताना शफल झाले ऑन साईडला, चेंडूला पाठवायचं होतं, जागा बनवली, शरीरापासून चेंडू थोडासा दूर राहिला आणि डाव्या स्टिकच्या वरून चेंडू निघून जातोय, रिएक्शन अगदी पाहण्याजोगी होती। ज्यावेळी चेंडू यष्टनवरनं गेला, ओनो हा आवाज कुठेतरी हे बॉलरच्या मुखातून ऐकायला आला, कारण विकेटच्या शोधात येतो निघालाय, एक विकेट त्याला जरूर मिळाली, अजून विकेट्स त्याला घ्यायचे आहेत आपल्या टीमसाठी। रवी पाटील, रवी म्हणजे सूर्य, सूर्याचं तेज जसं प्रखर असतं तसा हा बॉलर तेज टाकतोय, प्रकाश टाकतोय आपल्या संघासाठी, अपील झाला नो डाऊट, हाईट फॅक्टर हा चर्चेचा भाग डेफिनेटली राहिला आणि हा चेंडू जातो निर्धाव, काय बॉलिंग केली आहे इथे मात्र गोलंदाज रवी पाटीलना, फक्त आणि फक्त खर्च केला 3 धावा आणि जर आपण पाहिलं तर 1 विकेट मिळाली आणि तब्बल 3 चेंडू त्याने ते निर्धाव टाकलेत, म्हणजे पॉवर प्लेमध्ये थोडासा दबाव जाणवतोय बॅटिंग करणाऱ्या चारधाम स्पोर्ट संघावरती। 18 चेंडू आणि 39 रन आता करायचे आहेत, सरासरी सुरुवातीला होती 10.50 आता जाऊन पोहोचली आहे 13वरती, 42 रनचं टार्गेट तुमच्या समोर होतं। येणाऱ्या हंगामामध्ये अनेक क्रिकेट स्पर्धा तुम्हाला पाहायला मिळतील, येणाऱ्या काही दिवसामध्ये याच मैदानावरती तुम्ही मानकोलीचा एक बिग इव्हेंट पाहाल दीपू माई आणि एकविरा मानकोलीच्या माध्यमातून, त्यानंतर तुम्हाला दापोड्याच्या मैदानावरती क्रिकेट स्पर्धा पाहायला मिळेल, मोठ्या मोठ्या स्पर्धा तुमच्या भेटीस येतात, त्रिशूल ठाकरे निवा पाटील यांची PTC विभागातली एक सगळ्यात मोठी क्रिकेट स्पर्धा सुपर ट्रॉफी तुम्हाला पाहायला मिळेल, प्रत्येकाचं लक्ष सध्या टेनिस बॉल क्रिकेट जगतानं खेचून घेतलं आहे, सध्या रायगड प्रीमियर लीग सुरू आहे आणि MPL
मनकोली प्रीमियर लीग तुम्ही भिवंडी मध्ये एन्जॉय करताय आणि पहिल्या ओव्हर मध्ये फक्त रन्स आले 3 आणि आता विकेट गेली 1. चाणक्य जगाच्या पाठीवरती ज्याचं अद्रानं नाव घेतलं जातं त्याचं एक वाक्य होतं, इतरांच्या चुकीतूनही शिका कारण स्वतःवर प्रयोग करत राहिलात तर अख्खं आयुष्य कमी पडेल. पहिल्या षटकामध्ये ज्या चुका झाल्या त्या का झाल्या हा विचार बाजूला सोडून इथे मात्र आता फाईट करायची आहे ती म्हणजेच बॅटिंग करणाऱ्या चारधाम स्पोर्ट्स क्रिकेट संघाला. गरज आहे आता भागीदारीची, गरज आहे या मॅचमध्ये जिम्मेदारीनं डाव इथे सावरण्याची. बॉल तयार होईल बॉलिंग ट्रॅकवर, ओव्हर नंबर 2 सुरू होतीये. तर बघा प्रत्येक फलंदाजाला षटकारासाठी आपले गणेशदादा दामोदर माली यांच्याकडून प्रत्येक षटकाराला 500 रुपयाचं कॅश प्राईज दिले जाणार आहे. अजूनही कुठल्याही फलंदाजानं या संधीचं सोनं केलेलं नाही आहे. ओमकार बॉल तयार, बॅकफूटला येऊन पंच केलाय, बॉल चालला तर डीप बॅकवर्ड पॉइंटला उभी फास्ट गोळीच्या वेगानं बॉल फरार, 4 धावा पहिला चौकार. रुपेश म्हात्रे बॅक टू बॅक 2 मॅच आणि लगातार 2 सामनावीर या खेळाडूच्या नावावरती एक वेगळी क्षमता आहे या खेळाडूकडे. स्वभाव देखील त्यांचा तितकाच रॉयल आहे म्हणून ते प्रेसिडेंट आहेत गुरुदत्त क्रीडा मंडळाचे. आणि असं म्हटलं जाताना मित्रांना आयुष्यामध्ये हसायलाच हवेत, जिथे बोलण्यासाठी शब्दांची गरज नसते, आनंद दाखवायला हसायची गरज नसते, दुःख दाखवायला हसवांची गरज नसते, न बोलता ज्यामध्ये सारे समजते ती म्हणजे मित्रांनो मैत्री असते. आणि पूर्ण या मनकोली गावाचं जे मैत्रीचं नातं आहे ते क्रिकेटच्या माध्यमातून घट्ट केलं जावं हाच प्रयत्न रुपेश म्हात्रे यांनी गुरुदत्त क्रीडा मनकोली ग्रामस्थ मंडळ मनकोलीच आहे. लॉट्स ऑफ हार्डवर्क या टुर्नामेंटसाठी ते सातत्यानं करत असतात. ऑक्शन झाला, लिलाव प्रक्रिया, त्यानंतर ड्रॉ झाले आणि आज दुसऱ्या दिवसामध्ये MPL धमाका 26व्या पर्वामध्ये आपण पाहतोय. ही भाग्याची गोष्ट आहे आपल्या सगळ्यांसाठी. शफल झाले, ऑन साईडला हुक करायचं होतं, आता लाईन चेंडूची पाहावी लागेल. यष्टीरक्षक तर जरूर बीट झाला आहे. अंपायर वैती सर आमच्याकडे वळाले त्यांनी आता फलंदाज रनआउटच्या स्वरूपात बाद होईल म्हणजे व्हाईट प्लस 1 आणि फलंदाज रन आउट म्हणजे टोटल 2 रन मिळतील आणि विकेट जाईल. फलंदाज झाला इथे रन आउट म्हणजे न्यू बॅट्समन येईल मैदानाच्या आतमध्ये. टीमची टोटल स्कोर कार्ड वरती आपल्याला पाहायला मिळते. या 2 धावा एक्स्ट्रा आल्यानंतर जो दबाव होता पहिल्या षटकाचा तो देखील कमी झाला आहे कारण व्हेरी फर्स्ट बॉल बाउंड्री देखील येताना आपल्याला पाहायला मिळाली आणि संघ जाऊन पोहोचला आहे स्कोर कार्डवरती 9 या आकड्यावर. म्हणजे आता जो दबाव होता तो कम्प्लिटली कमी झाला आहे. पाहिजे अंतिम क्षणाला कशाप्रकारे या मॅचमध्ये कमबॅक इथे पाहायला मिळेल. 42 रनचं टार्गेट आहे. 2 ओव्हरमध्ये जरी 40+ खेळाडू 18 ते 17 धावेपर्यंत जात आहेत तर नंतर लक्ष सोपं होऊ शकतं कारण फलंदाजी खोलवर आहे चारधाम टीमकडे. त्यामुळे रोखून ठेवावं लागेल चारधाम टीमला आणि ही टीम मात्र थांबत नाही, अनस्टॉपेबल आहे चारधाम. नुकतंच आपण म्हणालो ना की चार मिनार जेवढी फेमस आहे तेवढीच मनकोलीमध्ये चारधाम ही चारही बंधुराजांची जोडी तितकीच पॉप्युलर आहे आणि अतिशय चांगलं काम आतापर्यंत केलं आहे चारधाम टीमनं. त्यांचा विजय रथ पैसा कोणता संघ रोकेल. ओव्हर द विकेट शॉटगन आलाय मैदानाच्या आतमध्ये, छोटा पॅकेट बडा धमाका नंबर 4 वरती सौरभ माई आणि पहिलाच बॉल होता सौरभ माईसाठी. तिथे एक सिंगल त्याला मिळते, एका सिंगलच्या मदतीनं संघ पुढे सरकतो आहे. टीमची टोटल स्कोर कार्डवरती जाऊन पोहोचली आहे ती म्हणजेच 10 या आकड्यावरती. चांगल्या सुरुवातीची गरज होती ती मिळाली नाही, त्यानंतर पुनरागमन गरजेचं होतं ते पाहायला मिळालं. 16 चेंडू अजूनही शिल्लक आहेत, 32 रनची अजूनही गरज या मॅचच्या दरम्यान. दीपेश केनी ओव्हर पिच बॅटन पॅडमधनं बाहेर काढला, बॉल फिल्डर आहे, एका टप्प्यावरती उचलला जाईल. 2 धावा रोखू शकणार नाहीये टीम आणि धावसंख्या 2ने पुढे सरकेल. स्कोर कार्ड पुढे सरकत असताना डबल डिजिट मध्ये जाऊन पोहोचलं ते म्हणजेच 12 या आकड्यावरती. अजूनही चेंडू शिल्लक आहेत या षटकातील 3 बॉल म्हणजे 15 चेंडू आणि 30 धावा.
प्रयत्न करावे लागतील. टीम नांदेव स्पोर्ट्सला एक लाजवाब फटका. मग तसे क्षेत्ररक्षक तिथे तैनात, त्याला बीट करून बॉल एक्स्ट्रा कव्हर बाउंड्री लाईनच्या बाहेर एक्स्ट्रा ऑर्डिनरी बॅटिंग करत असताना रुपेश म्हात्रे. असं म्हटलं जातं ना की वाघ म्हातारा झाला तो शिकार करायला विसरत नाही, आणि रुपेश म्हात्रे जरी 40 पुढे गेला त्याची बॅट रन बरसवणं मात्र थांबवत नाही. तर जणू काही एक सवय लागली आहे मनकोलीकरांना रुपेश म्हात्रे आणि त्याच्या बॅटमधनं चौकार आणि षटकार ती स्वप्न पूर्ण करतो हा खेळाडू. अजून एक चांगला फटका, बॅटची बाहेरची कडा, शॉर्ट थर्ड मॅनला बॉल अडवला जाईल, एक सिंगल आणि संघ जाऊन पोहोचला 17. काय कमबॅक केलं टीम चारधामनं. पहिल्या ओव्हरमध्ये एक भरपूर कौतुक करेल रवी पाटीलचं, फक्त 3 देऊन एका फलंदाजाला बाद केलं पॉवर प्लेमध्ये. आणि असं म्हटलं जातं काल जे काही झालं तो पास्ट होता, आज जे नवीन आहे ती संधी आहे, नवा दिवस आहे कामाला लागा, कारण आपल्याला फक्त धावायचं नाही आहे तरी शर्यत जिंकायची आहे, आपल्याला जिंकायचं आहे. मानकोलीचा हा करंडक एक मानाची क्रिकेट स्पर्धा MPL 2021 ची ट्रॉफी, ग्रेट कमबॅक. डॉट बॉलची गरज, विकेट मिळेल का, गॅप मोठा आहे, चेस आहे, लॉंग ऑफच्या फिल्डरसाठी थांबणार नाही आहे बॉल. चेंडू चालला सीमा पार एका टप्प्यावरती इन टू द फॅन्स ओव्हर द रो बाउंड्री नंबर 2. स्कोर सांगायचा आहे ओंकार, किती चेंडू मध्ये किती बाकी आहेत. चौकारानं टीमची टोटल जाऊन पोहोचली आहे 10 स्कोरर आम्हाला तीच माहिती पोहोचवत आहेत. 21 टॅली झाल्यानंतर ती माहिती आमच्यापर्यंत आली आहे. रन्स आलेत आतापर्यंत 21 आणि अजूनही या मॅचमध्ये जिंकण्यासाठी करायच्यात 21 धावा येणाऱ्या 12 बॉलमध्ये. 12 चेंडू 21 रनची गरज आहे. 12 बॉल 21 रन पाहिजे. कशाप्रकारे या मॅचमध्ये आता हे समीकरण बदलेल, कशाप्रकारे रन्स बनवल्या जातील त्याकडे लक्ष तर प्रत्येकाचं लागलं आहे. शेवटचे चेंडू 12 शिल्लक आहेत, तिथे जर विकेट आली आणि एखादं षटक चांगलं आलं तर सामना झुंकेल, तो म्हणजेच टीम ज्ञानदेव स्पोर्ट्सच्या बाजूनं. ज्ञानदेव स्पोर्ट्सनं देखील अतिशय चांगली कामगिरी या टुर्नामेंटमध्ये आतापर्यंत केली आहे. बॉल तयार होईल बॉलिंग ट्रॅकवरती, हे जे महत्वाचं षटक असेल पाहिजे. या षटकामध्ये कोणत्या बॉलरचा वापर करती आहे टीम ज्ञानदेव स्पोर्ट्स, चर्चा सुरू आहे. विनीत माई या संघाचा अतिशय महत्वाचा खेळाडू आहे आणि त्या विनीत माईच्या खांद्यावरती ठेवला विश्वास. आता यंगस्टर्स वर्सेस यंगस्टर्स बॅटल तुम्हाला रंगताना दिसेल. एका बाजूला विनीत माई तर दुसऱ्या बाजूला खेळतोय सौरभ माई आणि रुपेश म्हात्रे, ज्यांनी अतिशय चांगली फलंदाजी या मॅचमध्ये केली आहे. आशा आणि अपेक्षा त्यांच्याकडून भरपूर आहेत आता टीमला, कारण इथनं विकेट गमवायची नाही आहे. इथनं साथ द्यायची आहे रुपेश म्हात्रेला, इथनं साथ द्यायची आहे रुपेश म्हात्रेची बॅट्समन सौरभ माईला. अप अँड डाऊन चढाव उतार तुम्हाला सातत्यानं या क्रिकेटच्या कुरुक्षेत्रावरती पाहायलाच मिळतील. सातत्यानं ऊनसावलीचा लपंडाव जसा निसर्गामध्ये सुरू असतो तसंच या मैदानावरती सुख आणि दुःख एकाच जोडीनं येईल. मात्र आनंद विजयाचा त्यालाच मिळेल ज्याचे प्रयत्न जास्त असतील, ज्याची मेहनत जास्त होईल पाहिजे ती जास्त मेहनत या मॅचमध्ये कोण करतो आहे. संघ ज्ञानदेव स्पोर्ट्स की या मॅचमध्ये बॅटिंग करणारी टीम चारधाम. बारा बॉल 21 रनची गरज. विनीत माईचं एक महत्वाचं षटक आहे आणि तर घेऊन तो सज्ज झाला आहे बॉलिंग मार्कवरती. राईट आम ओव्हर द विकेट, उजव्या हातानं पहिलाच बॉल अतिशय सुंदर सॉफ्ट हॅन ड्राईव्ह करत असताना बॅकलिफ्टला खाली ठेवून दुसरा रनचा प्रयत्न काय फिटण्यास रुपेश म्हात्रेचं. अगदी या मानकुलीच्या युवकांना देखील लाजवेल अशी बॅटिंग तो करतोय. समय सूचकता त्याच्याकडे, अर्थातच टायमिंग त्याच्या बॅटमध्ये, स्वीट साऊंड त्याच्या बॅटमध्ये येतोय. आणि ज्यावेळी एखादा बॅट्समन टेक्निकल बॅटिंग करतो हो त्यावेळी त्याची फलंदाजी पाहणं ही तर मोठी पर्वणी असते. आणि आज मी माझं भाग्य समजतो की रुपेश म्हात्रेसारखा एक लेजंड क्रिकेटर मैदानावरती खेळतोय आणि त्याच्या बॅट्समधनं क्रिकेटचे तंत्र आणि मंत्र कौशल्यपूर्ण फटके आपल्याला पाहायला मिळतात.
दबाव कमी झाला. चारधाम टीम वरचा इथे संधी. आता विकेटची गरज होती का? यस, तालमेल खराब, थोडीशी घाई आणि अति घाई संकटात नाही. रुपेश मात्र जी विकेट माघारी परतावं लागतंय या टीमच्या कॅप्टनला आणि लागलाय दुसरा धक्का टीम चारधाम स्पोर्टला. फलंदाज झालेत बाद आणि आता पाहायचंय न्यू बॅट्समन कोण येईल मैदानावरती. साहिल केने सारखा एक चांगला बॅट्समन या टीमकडे आहे, मोहित केने. त्यानंतर आपण पाहिलं तर 40+ चांगले खेळाडू या मॅचमध्ये खेळताना दिसले. मोहित केनेच्या मागच्या दोन मॅचेस मी त्याची बॅटिंग पाहिली, तो टायमिंगवरती जास्त बिलीव करतो. मग टेनिस बॉल क्रिकेट तुम्ही खेळता फक्त टाईम करून चालणार नाही, तुमचं स्ट्रोकचं सिलेक्शन आणि त्या शॉटमध्ये ताकद देखील असायला हवी. कारण तुम्ही मानकोरीच्या मैदानावरती बॅटिंग करता जिथे बाउंड्री क्लिअर होणं तितकंसं कठीण आहे, चॅलेंजेबल आहे. त्यामुळे मोहित केनेच्या बॅटमधनं आता रन्स येतील का हा प्रश्न तर जरूर आहे. मग नॉन स्ट्रायकिंगला जो बॅट्समन आहे तो या मॅचला कधी कलाटणी देण्याची ताकद ठेवतो, नाव त्याचं आहे सौरभ माई. मोठ्या मोठ्या फटक्यांसाठी तो जाणला जातो आणि त्यामुळेच या जगात एक वेगळी ओळख मनकोलीमध्ये त्यांना निर्माण केली आहे. शॉटगन मोहित केने ऑन स्ट्राईक, फॉलो केलं होतं चेंडूला आणि बॉलरनं देखील बॅट्समनला रीड जरूर केला. मग आता दिशा खराब आहे. एक्स्ट्रा रन टीमच्या टोटलमध्ये येताना दिसेल. अगदी दुबळ्या पतल्या शरीर यष्टीचा आहे तो म्हणजेच मोहित केने. मग आता दुबळी माणसे भूतकाळात जगत नसतात आणि सामर्थ्यवान माणसे भूतकाळातून शिकत असतात, तेच आता मोहित केनेला सिद्ध करायचं आहे. ताकद दाखवायची आपल्या बॅटची, ती दाखवली जाईल का? कारण समोर देखील आहे विनीत माई जो यंगस्टर आहे. वा क्या बॉल आहे. क्यों डरे कि जिंदगी में क्या होगा, हर वक्त क्यों सोचे कि बुरा होगा. बढ़ते रहे जनाब मंजिल की ओर, हम कुछ न मिला तो क्या होगा. तजुर्बा तो विनीत माली के लिए जरूर नया होगा. मगच्या व्हाइट बॉल नंतर काय कमबॅक केला विनीत माईनं, अफलातून गती आणि तेज तर्रार बॉल इथे पाहायला मिळाला विनीत माईकडनं. चांगला बॉलर आहे विनीत आणि या मॅचमध्ये चांगली कामगिरी करतोय. विनीत माईचं वय जर सध्याच्या घडीला आपण पाहिलं 18 ते 19 ते देखील जास्तीत जास्त असेल, कदाचित 17-18 आपण म्हणू शकतो. आणि काय गती आहे आणि तो सांगतो या क्रिकेटवड्या विश्वाला की माझी ताकद काय. येणाऱ्या काळामध्ये हा खेळाडू नक्कीच वर जाताना दिसेल. सध्या टप्प्यावरती नियंत्रण त्याचं नाही आहे, एक वाईट बॉल येताना जरूर दिसला. मग तर त्याच्याकडे जी गती आहे ती लाजवाब आहे आणि कमी काळामध्ये स्वतःला सिद्ध करण्याची जी त्याची जिद्द आहे ना ती अफलातून आहे, ती त्याला लढण्यासाठी प्रेरणा देते. एक चांगला बॉल तुम्हाला डेफिनेटली पाहायला मिळेल. आणि बॅट अँड पॅडमध्ये यॉर्कर जी चर्चा आपण करत होतो की एक चांगला बॉल जरूर दिसेल. आता विकेटचा धोका आहे थ्रो थोडासा खराब, कारण जर तुम्हाला रन वाचवायची आहे तर बुलेट थ्रो क्विक थ्रो यायला हवा. ते जमलं नाही एक्स्ट्रा कवरच्या फिल्डरला आणि रन मिळाले 2 आणि 2 धावेच्या मदतीनं टीम जाऊन पोहोचली आहे धावफलकावरती 27. चांगली बॉलिंग करतो विनीत माई, त्याच्यासाठी सध्या एवढंच म्हणेल बुलंदी तक पोहोचना चाहता हूं मैं पर गलत राहो से होकर जाऊ इतनी जल्दी भी नहीं. मागचे 2 बॉल वाईड आले मात्र त्यानं कुठेही स्वतःला ना खचू दिलं नाही आहे. चांगले प्रयत्न करत असताना कमबॅक त्यानं केला, एक डॉट बॉल आला आहे. त्यानंतर आल्या 2 धावा जिथे फिल्डरनं थोडी साथ दिली नाही आहे. आणि सध्या जर आपण पाहिलं तर या मॅचमध्ये पाड दोन्ही संघांचं समांतर आहे, कुठेही अजून मॅच जुंकली नाही आहे. 8 बॉल शिल्लक आहेत, रन्स करायच्यात 15. कोशिश ऐसे करो हारते हारते कप जीत जाओ पता नाही चले, ते करायचं विनीत माईला. चांगला बॉल आहे, चांगला बॉल आहे. फास्ट अँड फ्युरियस मोहित केने ज्यासाठी जाणला जातो आणि त्याच मोहित केनेच्या अगेन्स्ट लाजवाब बॉलिंग. म्हणून म्हणालो की 17-18 मात्र हा मोठा खतरा आहे येणाऱ्या काळामध्ये भिवंडीच्या मोठ्या मोठ्या फलंदाजासाठी. मेहनत करत जा विनीत, यश तुझी वाट पाहत आहे. मेहनत इतनी करो की किस्मत भी बोले ले बेटा ले तेरी अमानत आहे. ग्रेट जॉब. अजून एक चांगला बॉल आहे, इथे विकेटची संधी. फिल्डर आहे डीपमध्ये, कॅच झाली आहे ड्रॉप, फिल्डिंग झाली आहे खराब, बॉल चालला आहे बाउंड्री लाईनच्या दिशेनं, स्किट झाले क्षेत्ररक्षक आणि त्यामुळेच इथे 2 धावा. आणि आता समीकरण उरलंय, येणारे चेंडू 6
रन करायचे 13. विनीत माईनं बॉलिंग केली, 2 वाईट बॉल आले आणि त्यानंतर आपण पाहिलं तर त्यानं तरी देखील खर्च केलेत फक्त आणि फक्त 8 धावा. चला दुपारचं सत्र आहे, पाणी घेऊन जा. थोडीशी दुखापत झाली आहे तिथे खेळाडूला, कारण पडल्यानंतर स्कीड झाले. सहा बॉल आणि आता 13 रन रंगेल आता ही मॅच. सहा बॉल 13 रन आणि पाहिजे आता कशा प्रकारे हा सामना रंगेल. प्रेक्षकांना अशाच मॅचेस हवे असतात, सामना कोणीही जिंको. या मॅचमध्ये जे न्यूट्रल प्रेक्षक आहेत त्यांना क्रिकेटचा संघर्ष इथे पाहायचा आहे. मात्र MPL आहे, ही मॅच जिंकून चारधाम संघ कुठेतरी प्रयत्न करेल आपली जागा सुपर 8 बनवण्यासाठी. सहा बॉल आणि 13 रन. बॉलिंग ट्रॅक वरती आता सज्ज झाला आहे बॉलर हरेश. त्याच्या हातामध्ये दिलं इथे भवितव्य, त्याच्या हातामध्ये सोपवला हा बॉल आणि ही मॅच टीमच्या कॅप्टननं. चला स्पीडअप करा, थोडस फास्ट घ्या, अजून भरपूर साऱ्या मॅचेस आपल्या बाकी आहेत. संध्याकाळी भरपूर जणांना दिवाळी देखील सेलिब्रेट करायची आहे, फटाके फोडायचे आहेत. मात्र आज विजयाचे फटाके कोण फोडेल, उदयतन चॅम्पियन कोण असेल, रनर अप, थर्ड अँड फोर्थ, या सगळ्या प्राईज कुठे जातील, त्याकडे लक्ष प्रत्येक टीमचं तर जरूर लागलंय. चेंडू शिल्लक 6 रन्स करायचे आहेत 13, 6 बॉल 13 कंपल्सरी चेस. बॉलर चांगला निवडलाय टीमच्या कॅप्टननं, अर्थातच ज्ञानदेव स्पोर्ट्सनं. एक उंच पुढ्या शैलीचा यंगस्टर बॉलर आहे, या बॉलरकडे देखील गती चांगली आहे. मागच्या मॅचमध्ये आपण त्याला पाहिलं खेळताना, टप्पा जर त्याला सापडला सौरभ माई समोर तर मात्र थोडीशी अडचण येऊ शकते. मध्ये जर बॅट इथनं बोलती आहे तर धमाके होतील. शॉटगनच्या बॅटमधनं जर इथे फायरिंग झाली तर इनिमेज हेड हे चित्र तुम्हाला पाहायला मिळेल. पहिलाच बॉल आणि पहिलाच बॉल पाठवलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. यस इज दस इट्स मॅसिव बिग इट आउट ऑफ द पार्क. ओ शेट, तुम्ही नादच केला थेट. आता हेच म्हणत असेल टीम चारधाम स्पोर्ट्स. बॅटिंग करणाऱ्या फलंदाज सौरभ माईसाठी षटकार. निश्चितच गणेश दादा माली यांचे देखील 500 रुपयाचा पहिला मानकरी ठरतोय सौरभ माली. पहिल्याच बॉल वरती षटकार आणि मॅची हवा बाहेर काढून टाकत असताना
आता समीकरण बदललंय. पाच बॉलचा खेळ शिल्लक आणि जिंकण्यासाठी करायच्या 7 रन. आता मॅच अजूनही संपली नाहीये, कारण अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावरती विजय मिळवाल त्या दिवशी चारधाम विजयाचा मार्ग आपोआप निघेल. आता कॅचची संधी आणि यस कॅच इट्स टेकन बिग ब्लो. सौरभ माई बॅक टू डग आउट आणि समीकरण 4-7. कभी बाजी इधर ते कभी बाजी उधर, कभी जीत का दस्तूर तो कभी हार का मातम. चारधाम के लिए कभी खुशी तो कभी नांदेड स्पोर्ट्स के लिए गम. मत आता चित्र बदललंय. कम बॅक केलंय बॉलर हरेश पाटील न. पहिल्याच बॉलवरती षटकार खाल्ल्यानंतर विकेट मिळवून दिली आहे टीम नांदेड स्पोर्ट्सला. आणि सांगतोय नांदेड स्पोर्ट्स टीम चारधामला, बारी बारी सबकी बारी, पहला तुम्हारी अब हमारी. मात्र विजय कोणाच्या नजरेसमोर असेल? चारधाम की टीम नांदेड स्पोर्ट्स, नांदेड स्पोर्ट्स की टीम चारधाम. बॉलर मोहित माई की बॅट्समन मोहित केने. हरीश पाटील आहे बॉलर आणि मोहित केने बॅटिंगसाठी आला आणि त्याच्या जोडीनं मोहित माळी देखील. दोन्ही मोहित देतील का विजयाचा आनंद की इथे हा सामना पुन्हा एकदा टर्न केला जाईल आपल्या कर्तृत्वाच्या जोरावरती. गोलंदाजी करताना 4-7 डिफेंड होतील याकडे लक्ष तर जरूर लागलंय. चला प्लीज जास्त टीम मीटिंग नको, थोडंसं स्पीडअप करायचं आहे, थोडं फास्ट खेळा जेणेकरून सामना लवकर कम्प्लीट होईल. स्ट्राईकला आहे मोहित केनी आणि नॉन स्ट्राईकला आपण पाहतोय मोहित माळी या फलंदाजाला. चार बॉल 7 रन, 4 चेंडू 7 धावा होईल वन द मॅच. कोण जिंकेल? येणारा बॉल महत्वाचा आहे. ओव्हर पिच बॉल पाठवला डीप मध्ये, फिल्डर आहे, एकच रन मिळेल. थ्रो देखील चांगला आला आहे. समीकरण उरलंय 3 रन करायच्या 6. हा सामना भरपूर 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 आनंद देतोय मानकोलीकरांना. काय रंगती आहे ही मॅच. 3 चेंडू 6 रन एका बाजूला स्वप्न विजयाचं. टीम नांदेड स्पोर्ट्सनं जर पाहिलं तर स्ट्रगल केलाय, दुसऱ्या बाजूला मेहनत केली आहे चारधामनं आणि दोन्ही बाजूला जिंकायचंय ते देखील अगदी ठासून. पहिला पराभव इथे चारधामला मिळेल का आणि विजयाचा आनंद साजरा करेल का टीम नांदेड स्पोर्ट्स? याकडे लक्ष प्रत्येकाचं लागलंय. 3-6 मॅचचा हिरो हरेश पाटील की मोहित माळी. चांगला बॉल आहे, टप्पा पडल्यानंतर बीट करून जातो आहे फलंदाज मोहित माईला आणि समीकरण उरतंय. येणारे चेंडू 2 आणि रन करायचे आहेत इथे 6. 2-6 5-7 समीकरण होतं आणि समीकरण आता पूर्णपणे बदललंय. 2-6 षटकार येईल का आणि क्लीन बॉल यॉर्कर. व्हॉट अ कमबॅक फ्रॉम बॉलर हरेश पाटील. यू मिस आय विल डेफिनेटली हिट फर्निचर डिस्ट्रॉय. फलंदाज बाद. एक बॉल 6 मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय खतरोगा खिलाडी शिवा केने. पाच बॉल 7 आणि तदनंतर गेलेली विकेट
बॅट्समन सौरभ माईजी आणि झालेलं कमबॅक टीम नांदेव स्पोर्ट्स. एकही मॅच आतापर्यंत या लीग स्टेजेसला पराभव पाहिला नाही आहे, तो म्हणजेच टीम चारधामनं. आणि आता चारधामला विजयाचं धाम दाखवेल का हा बॅट्समन शिवा. एक बॉल सहा रन, व्हेरी मच नीडेड बाउंड्री, गोल्डन सिक्सची गरज, षटकारच मारावा लागेल जर जिंकायचं असेल. हरेश पाटील तयार, मॅच आवडली असेल तर टाळ्या होऊ द्या या बॉल साठी. एक बॉल सहा आणि बॅटचा स्विंग तर झालाय, मात्र चेंडू आणि बॅटचा संपर्क व्यवस्थित नाहीये आणि सामना जिंकलाय टीम नांदेड स्पोर्ट न. वेल बोल्ड हरेश पाटील अँड हार्ड लक टीम चारधाम. मात्र चारधामला जे काम करायचं होतं ते त्यांनी आधीच केलंय, लगातारचे दोन मॅचेस त्यांनी जिंकलेत त्यामुळे त्यांना जास्त धोका नाहीये. विजय अगदी गरजेचाच होता टीम नांदेड स्पोर्टला आणि तो मिळाला. मात्र जर हा बॉल बॅटवरती आला असता तर चित्र भरपूर खतरनाक पाहायला मिळालं असतं. चांगला प्रयत्न होता शिवा केनेचा, स्ट्राईक पासून लांब राहिला मोहित, त्यामुळे हे मॅच इथे गमवावी लागली. आणि अभिनंदन करूया नांदेड स्पोर्ट्सचं. नेक्स्ट मॅच दोन्ही टीम्स इथे सज्ज आहेत. मी तुरता सांगतो मॅच सुरू होईल, कॉमेंट्री बॉक्समध्ये करूया बदलाव आणि येणाऱ्या सामन्यासाठी आपण ऐकूयात सुभाजी धुमाळ सरांना पहिल्या सत्रासाठी. खूप खूप धन्यवाद ओमकार. तर निश्चितच पहिल्या विजयाचं खातं इथं खोललेलं आहे नांदेव स्पोर्ट इलेव्हन संघानं. तर पहिला पराभव चारधाम इलेव्हन संघाला पत्करावा लागलेला आहे. तर षटकारासाठी 500 रुपये गणेशदादा माली यांच्याकडून सौरभ याला दिल्या जातील. तर तिसरं षटक हाताला होतं विनीत माली आणि शेवटचं षटक हाताला हरेश पाटील, याच्यासाठी देखील दादांकडून 500-500 रुपये दिले जातील. यायचं आहे विनीत माली. गणेशदादा माली यांच्याकडून तुम्हाला देखील 500, हरेश पाटील आपल्याला देखील 500 आणि षटकार खेचला होता तो विनीत माली यांनी, सॉरी सौरभ माली, आपल्याला देखील 500 रुपये दिले जातील. हां, तर विनीत माली चांगलं षटक असल्याबद्दल गणेशदादा माली यांच्याकडून त्याला 500 रुपये. हरेश पाटील आपण यायचं, हरेश आपल्याला देखील दादांकडून 500 रुपयाचं कॅश प्राईज दिलं जाईल. त्यानंतर षटकारासाठी प्रत्येक षटकाराला गणेशदादा दामोदर माली यांनी 500 रुपयाचं पारितोषिक लावलेले. हरेश पाटील खूप खूप अभिनंदन नांदेव स्पोर्ट्स संघासाठी चांगलं षटक हाताळलं त्याबद्दल दादांकडून तुझं अभिनंदन. चिताचा दादा खुश आहेत सौरभवर की कधीपासून अनाउन्समेंट गेली फक्त एकच 500 रुपये षटकारासाठी गेले आणि त्याचा पहिला मानकरी ठरलेला आहे सौरभ माली. आपल्या एकिवराज संघाचा छोटा बम बडा धमाका. निश्चिताचा सौरभ तुला देखील दादांकडून 500 रुपये. तर निश्चितच या सामन्याचा हिरो सामनावीर श्रीकृष्ण माली आपण यायचंय. श्रीकृष्ण माली याला सामनावीराचं पारितोषिक या सामन्याच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. आणि मी आपल्या मानकुली गावचे नामांकित उद्योजक गणेशदादा माली यांना विनंती करेन.